नमस्कार मित्रांनो, मी किरण पाष्टे आणि आता चाललो आहे आपला यूट्यूबचे 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालं आहे. एक 5-6 दिवसात कंप्लीट होतील. तर आता त्याचं रॅप आपण शूट करायला चाललो आहे. तर आपल्या लाईफवरती, माझ्या लाईफवरती तो रॅप असणार आहे आणि पहिल्यांदा शूट करतो आहे, म्हणजे बोलणार आहे. त्यामुळे ही मेकिंग व्हिडिओ असणार आहे. आधी पहिला रॅप रिलीज होईल, त्यानंतर ही मेकिंग व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे मला दिसत असेल दाढी वगैरे क्लीन केली तर थोडा वेगळा दिसत असेल तर माझ्या अर्बन लॅबच्या ऑफिसला गेलेलो. तिकडे सांगितलेलं की त्यांनी की पूर्ण क्लीन करून या, कारण दिसायला तुम्ही गुंडासारखं दिसताय. असं बाली वगैरे कानात बघून ते हे झाले एकदम, की असं दाढी वाढलेली, नंतर कानात बाली. त्यांनी सांगितलं काम करायचं आहे तर 3 दिवस ट्रेनिंग होती, त्यामुळे त्यांनी बाली वगैरे सगळं काढायला लावलं, दाढी कापायला लावली. तर येईल 5-6 दिवसात. चला आता देवाच्या पाया पडून निघू. चला बघू आता रॅप किती भारी बनतोय आपला. चला गणपती बाप्पा मोरया. चला शेवटी आता स्टुडिओच्या इथे पोचलो. बघू आता कसं होतं आपलं. सांगायला शिकलो आस्ते आस्ते महाराष्ट्राचा लाडका मी किरण पाष्टे. मोठी पॅन्ट फाटलेली माझ्या बूट पायात, तेव्हा बघत होतो मी अकरे कटेमात. अपुपत होतो मी दुर्गेच्या डोळ्यात, तिने वसवलं होतं मला तिच्या मनात. गरम होते खूप. येलो लाईट बंद करायला तो भट्टी होऊन जाईल. हा बंद किंवा येलो बंद करा. आपला सॉन्ग हा भाव गाणार आहे प्रमोद. सॉन्ग तर भारी वाटतोय मला, ऐकताना तर चांगला वाटतोय, फक्त त्याचा शूट चांगला झाला पाहिजे. बस पावर सब तबला तोड होता. भावाचा नवीन सेटअप आहे म्हणून थोडा कोपऱ्यात आहे. होईल थोड्या दिवसात एकदम AC BC वाला. तुला 2 हे आहे. तुला जर यूट्यूबसाठी व्हिडिओ करायचे असतील तर ती एकाच शूट करायची आणि ॲपमध्ये आणि ऑल क्रेडिट याचं आहे. पहिला राकेश दादाचं, ज्याने सॉन्ग लिहिला. मी त्याला सांगितलं असं असं आहे माझी लाईफ वगैरे सगळं सांगितलं. त्यानंतर त्यांनी सॉन्ग लिहिला. प्रमोदने, तुझा स्टेज नाव काय? MC BC. तर त्याने सॉन्ग गायला आहे, कारण मला जमत नव्हता. आणि त्याने असा गायला आहे की फुल वाजणार. आणि ती जी रील आता शेवटचं होतं ना, ती रीलवर मी चालवणार. ती मजा येईल तुम्हाला. चुनापटीत फुल गाजणार आहे. आणि 2nd 3rd क्रेडिट याचं आहे. त्याने तो मी सगळं हे केलं आहे, अरेंज केलं आहे. त्यामुळे आणि फुल मजा घेतली आज आम्ही. आणि लवकर सॉन्ग रिलीज होईल. पहिला सॉन्ग रिलीज होणार आहे, त्यानंतर ही व्हिडिओ येईल आपली मेकिंगची. मग काय काय मजा केली तुम्हाला समजेल. किती वेळ आम्ही घालवलं, कारण एवढीसा रूम होता पण प्रत्येक वेळी पंखा बंद करायला लागायचं. लवकरच भाव आपला नवीन घेईल स्टुडिओ आणि फुल एकदम घामाघूम झाले सगळेच. मेहनत केली आज खूप. यस वादेल सॉन्ग आणि अख्खा क्रेडिट यांना आहे, आमचं क्रेडिट काहीच नाही. यांचं जर
500K झालं नसतं, तुमचं सपोर्ट नसतं तर आम्ही हे केलंच यस नसतं. यस हो. आणि मेन सगळ्यात क्रेडिट तुमचं आहे. तुमचं आहे, नंतर yes. खूप मोठं क्रेडिट चुनावटी तयार राहा, तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल आहे. यस. चला थँक्यू आणि असंच प्रेम करत राहा माझ्यावर. तर आज आपल्या सॉन्गचा पहिला दिवस आहे शूट करायचा. त्या दिवशी आपण रेकॉर्ड केलं आणि शूट करायला आलो आहे आपल्या इथल्या चुनाभट्टीच्या स्वदेशी मिलमध्ये, जी इंडियामधली सगळ्यात पहिली मिल आहे गिरणी कामगारांची. राकेश दादा बरोबर आहे, अमित आहे, बाकीचे मित्र येतील थोड्या वेळात, कारण आता मधला दिवस आहे त्यामुळे घरी खूप लोक नाही आहेत. तर मिलचं लोकेशन बघाल ना, पूर्ण झाडी विराना. हो, हॉरर रील्स बनवायचे असतील. एकेकाळी एकदम खूप लोक काम करायची. बरोबर सकाळी 5 वाजता इकडे एक भोंगा वाजायचा, नंतर दुपारी 3 वाजता, एक 6 वाजता असे भोंगे वाजायचे. म्हणजे एक आम्हाला अलाराम होतं त्यावेळी. काय नाही करणार ती सेम मला मोबाईलमध्ये पण शूट करून देते. गोप्रो मध्ये करतोय ना. नाही ट्रेलर टाकायला. तो ट्रेलर मी कशाला झाटा उपटायला आलोय. होतील मग त्यासाठी. अरे लगेच देणार ना तुला. ठीक आहे. घाल्या तू डॉक्टर फिरव मला. अरे पोस्टर टाकू आपण तोपर्यंत, एवढी काय टेन्शन नको. हे सगळं आलंय ब्लॉग मध्ये, आहे गाल्या बिल्या. अरे एवढा शूट करतोय तरी त्याला ते हवंय आहे ते. Rolling. गाणं शूट करायचं का नाही सांग फक्त. चलो रोलिंग कॅमेरा ऍक्शन. हॅलो लुक बॅक. सॉरी माझी रिस्पेक्ट. फोकस लॉक होतो ना. मागून येतो की असा क्रॉस की. फोटोग्राफर तुम्ही कॅमेरामॅन बघू शकता कुठल्या कुठल्या अडचणीत जाऊन शूट करतायत. आम्ही स्पेशल कोकणातून मागवले ते कॅमेरामॅन, DOP अमित कुबडे. रेडी. टेस्ट. पकडलास खालून ऑफचा लुक असतो ना. हा असा इथून. येस. आणि इकडे फिरव. असा नाही. मुझे वीराना पसंद है. पटली पाट तेव्हा लावली मी भल्या भल्ल्यांची वाट. यातलाच होता एक माझा जीव भावाचा मित्र. एकदा दाखवलं त्यांनी कमीपणाचे चित्र. चालून हाती घेतला माझं युट्यूबचे अस्त्र. शोधलं माझं मी समाधान. त्याला ते साऊंड आहे ना कंपन झालं. ह्याच्यातनं निघाला ना. मग आता इकडे असं करताना तो हे होता आपला धामण होती. कर्मभूमी माझी चुना भट्टी. सोन्यासारखी लोक माझी चुना भट्टी. अख्ख्या मुंबईची शान माझी चुना भट्टी. माझी जन्मभूमी माझी चुना भट्टी. माझी कर्मभूमी. माहिती. हे लोकेशन बघा तुम्ही, कुठे आलोय आपण. तुझ्याकडेच होता खिशात बघ. मगाशीच आम्हाला एक दर्शन दिलेलं आहे सर्पदेवाने, पण ती धामण होती म्हणून तरी पण फाटली आमची सगळ्यांची. मिलियन व्ह्यू झाला खूप आनंद. आवड होती ती माझी नव्हता फक्त छंद. माझी जन्मभूमी माझी चुना. आम्ही चाललोय. हा असं एक लुक दे जस्ट खाली तिकडे. हा जरा अजून खाली इकडे खाली. ओके रेडी. थांबा. क्लास थांबा. माझी जन्मभूमी माझी चुनाभट्टी. सोन्यासारखी लोक माझी चुनाभट्टी. जन्मभूमी माझी चुनाभट्टी. ओके प्रेम अख्ख्या मुंबईची शान माझी चुनाभट्टी.
तुम्हाला फसवतो. तू फोन लावला तर झालं शॉट. हां ह्याच्यावर गेलास काय हां 2-3 चेंज केले. हां का नट्टू पण आहे ना ते जॉबला आहे. तेवढं अजून आहे आशिष, अजून आहे. हात थरथर होते म्हणून बोललो. हा, आता आतमध्ये साप दिसला. नाही नाही धामण धामण भरपूर एवढी मोठी होती. भरपूर मोठी एक धामण आहे ना. आशिषला पटलं. ऐकलंच का काय बोललो. हा रेडी हां माझ्याकडे बघा आणि मागून थांब भाभी आली मागून. घेऊ ऍक्शन. रेडी ऍक्शन. राईट लेफ्ट राईट लेफ्ट राईट. माझी जन्मभूमी माझी चुनावटी माझी कर्मभूमी माझी चुनावटी सोन्यासारखी लोक माझी चुनावटी. सगळ्यांनी खूप मेहनत घेतली. सगळ्यांनी फर्स्ट टाइम ॲक्ट केलं आहे. रेडी रोलिंग तेच बोलायचं आहे. किरण पाचशेचे 4 हां मगापासून बघून हसतं आहे आमच्याकडं ऑडियन्समधून. काय तुझं म्हणणं आहे. शुभम कुंभार. काय काय बोलायचं आहे. जर तुला पुन्हा संधी दिली तर पुन्हा याच बायकोशी लग्न करशील का? हो कारण पैसे खूप येतात ही बायकोची केल्यामुळे. पैसे खूप येतात या बायकोची लग्न करायला. म्हणजे पैशासाठी केलं. तर आज आपला शूटचा 3रा दिवस आहे आणि आमचा फ्लॅशबॅकमधला लवसिंग शूट करतो इथे आपल्या छत्रपती शिवाजी मैदानमध्ये. आम्ही इकडे घे तुझंच आहे ना किरण. हां कॅमेरा सेट असतो. आता अँगल माझा सेट आहे. तू असं असं इकडे मागे पुढे नाही करू शकत. जिथे आहेस कालचं बड्डेचं काहीतरी सांग. बर्थडेचं. किंवा तुझ्या मनातलं जे खरोखर बोलायचं असेल तिला काय तर मागे बोल. होती हां, एक मिनिट. किरणकडे बघ. तुला माहिती का आपण तिकडे पहिल्यांदा बसलो होतो तिकडे 8 वाजता आलेलास, अर्धा तास लेट केलेलास, स्टेशनला पण तेच केलेलंस. त्यानंतर आपण तिकडे बसायला लागलो तिकडे. नंतर एकदा तू रागाने निघून गेला होतास. प्रेमनगरचे धावत होतास तुझ्या पाटणा धावते ट्राय करायला. ते भाव खात होतास काळा असून घरात गेला होता. मग त्यानंतर तू कामाला जायला लागलास. अप्सरा ती तिचं नाव प्रणाली अंधारा जीवनात तिची साथ मिळाली. तिने दिले साथ मला हसते हसते. आता मागे नाही बघणार वळून पुन्हा मागे सोडला मी माझा काय. हे बघ असं पुढे कॅमेरा. आता मागे नाही बघणार वळून पुन्हा मागे सोडला मी माझा तो काळ. त्याच्या पुढचं लिफ्टिंग आहे. पकड नाही. त्या 2च वाक्यांचं आहे. हे नको रे हे पाहिजे. हे नाही आहे चालू केलं. अच्छा भेटलास की नाही तर तर आले तिकडे गेले पाठी. काय नाही ना आमचं आहे ना? पैसे घेऊन आले का. पैसे घेऊन आले गरम दिला हो, त्याने. तर आपण पैसे- ऐक ना तुझे ती पण आता चाललेला आहे पॉन्सरकडे. हा निघलो आहे इथं बसलेला. हा आपला तो क्वार्टरचे पैसे मागतो तो. तिथे थांबा जवळ आहे थोडं बस. आला माझ्यासाठी सर्वात मोठा तो दिवस. झाली कृषिका फिटला माझा नवस. ते उडेल परत. कल्पेश तुपे पोरींच्या दिलाची धडकन.
मित्रांनो आज आपल्या सॉन्गचा शेवटचा दिवस होता आणि फुल आपण भारी शूट केलेलं आहे. तर दसऱ्यापर्यंत येईल सॉन्ग. पहिला आपल्याला सॉन्ग आल्यानंतर याचं BTS बघायला भेटेलच तुम्हाला की कसं शूट झालं आहे, प्रत्येक शॉट एक एक. चला अजून खूप काही नवीन नवीन व्हिडिओ येतीलच. जर हा गाणं जर हिट झाला तर पुढचा फक्त चुनाभट्टीवर रॅप सॉन्ग येईलच आपला. त्यामुळे या गाण्याला भरभरून प्रतिसाद द्या. तेव्हा मग पुढे चुनाभट्टीच्या गाण्याचा विचार करू आपण. थँक्यू. बघू विचार करू मुंबईवर करायचं की चुनाभट्टीवर प्रयत्न करूयाच. आणि अमितनी पण खूप छान शूट केलेलं आहे. त्याचा पहिल्यांदाच आभार मानलेलेच आपण. तर बघू आता किती भारी एडिट करून येणार आहे. एडिट पण अमितच करणार आहे. माझी पब्लिक माझे व्हिडिओ बघून हसते, त्यांच्या मनावर राज्य करते किरण पाष्टे. मित्रांनो आज मी जे काही आहे ते तुमच्यामुळेच आहे आणि प्रत्येक माझ्या एक सबस्क्रायबरचं धन्यवाद. कारण तुमच्यामुळे आज मी इथे आहे. असंच माझ्या पाठीशी खंबीर उभे राहा. धन्यवाद. माझी जन्मभूमी माझी चुनाभट्टी, माझी कर्मभूमी माझी चुनाभट्टी, सोन्यासारखी लोक माझी चुनाभट्टी, अख्ख्या मुंबईची शान माझी चुनाभट्टी. माझी जन्मभूमी माझी चुनाभट्टी, माझी